नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे। सप्ताह समाप्तीला घाटाखाली पावसाचे पुनरागमन। जिल्ह्यात आज दिवसभर पाऊस बरसण्याची शक्यता। बहुतांश ठिकाणी रात्रीपासून तुरळक पावसाला सुरुवात। सविस्तर वृत्त बुलढाणा जिल्ह्यात दमदार पावसाने बॅटिंग केल्यानंतर 2 दिवसापासून पावसाने काही प्रमाणात अनेक ठिकाणी विश्रांती घेतली होती। यामध्ये घाटाखालील अनेक तालुक्याचा समावेश आहे। तर काल रात्री व सकाळी पुन्हा एकदा पावसाने संपूर्ण घाटाखाली परिसर व्यापला असून तुरळक पावसाला सुरुवात झाल्याने आज दिवसभर पावसाची बॅटिंग सुरू राहू शकते असा अंदाज वर्तविण्यात आला आहे। एकंदरीत अनेक ठिकाणी अद्याप पेरणी या पाहिजेत असा वेग न घेतल्याने पाऊस दमदार होणे आवश्यक असल्याचे बोलले।